पुण्यामधून ब्रेकिंग बातमी आहे। विहिरी आणि कूपनलिकांसह खासगी टँकर हे आता ताब्यात घेण्यात येणार आहेत। संप मिटत नसल्याने मुंबई महापालिकेने कायद्याचा बडगा उगारलाय। आता महापालिका करणार सोसायट्यांना पाणी पुरवठा। गेल्या 4 दिवसांपासून सुरू हा टँकर चालकांचा संप सुरू आहे। केंद्रीय भूजल प्राधिकरणाच्या नवीन नियमावली विरोधात मुंबईतील टँकर चालकांनी संप पुकारलेला आहे। मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच केंद्रीय जलशक्ती मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या आदेशानंतर बृहन्मुंबई महानगरपालिकेने विहीर आणि कूपनलिका धारकांना बजावलेल्या नोटिशींना स्थगिती दिलेली आहे। असं असूनही टँकर चालक संप मागे घेत नसल्याने व्यापक जनहित लक्षात घेता बृहन्मुंबई महानगरपालिका प्रशासनाने आपत्कालीन व्यवस्थापन कायदा 2005 लागू करून त्यानुसार मुंबईतील विहिरी आणि कूपनलिका तसंच खासगी पाणी पुरवठा करणारे टँकर्स अधिग्रहित करण्याचा म्हणजेच ताब्यात घेण्याचा निर्णय घेतलेला आहे।